आज आपण बघणार आहोत पावसाळ्यामध्ये खाल्ली जाणारी कुरकुरीत खेकडा भजी। परफेक्ट अशी रेसिपी आज इथे मी सांगणार आहे। खेकडा भजीसाठी परफेक्ट असा कांदा चिरावा लागतो, तर तो कसा चिरायचा यापासून आपण ही रेसिपी बघणार आहोत। तर इथे मी साली काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही आता बघू शकता हा कांद्याचा पुढचा जो भाग असतो तो असा त्रिकोणी मी कट करून घेतलेला आहे सगळ्या कांद्यांचा। तर मध्ये भाग करून आता आपल्याला या पद्धतीने आडवा असा कांदा चिरून घ्यायचा आहे। नेहमी आपण जसा रोजच्या भाजीसाठी कट करतो तसा कांदा न ठेवता इथे असे मोठे मोठे पीस आपल्याला कांद्याचे करून घ्यायचे आहेत, ज्यामुळे कांद्याचे लच्छे जे आहेत ते असे मोठे तयार होतात आणि जेव्हा आपण तेलामध्ये कांदा भजी तळायला टाकतो तेव्हा त्याचा जो लुक आहे तो परफेक्ट खेकडा भजीचा येतो। नाहीतर जर आपण कांद्याचे लच्छे जर असे बारीक ठेवले तर एक नॉर्मल भजी आपली तयार होते, खेकडा भजी तयार होत नाही आणि दिसतही नाही ती त्या खेकडा भजीप्रमाणे। तर इथे तुम्ही बघत असाल तर हे सगळे भाग जे आहे कांद्याचे ते असे आता आपल्याला वेगळी करायचे आहेत। तर याच प्रकारे इतर कांदेही मी आता इथे बारीक असे चिरून घेते, ज्यामुळे आपल्याला लांबसडक असे त्याचे कांद्याचे तुकडे मिळतील, ज्यामुळे खेकडा भजीचा लुक येतो। तर इथे सगळे कांदे मी आता असे हाताने व्यवस्थित सुट्टे करून घेतलेले आहेत। आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे। अर्धा चमचा आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे। जे लाल तिखट आपण भाजीमध्ये वापरतो तेच लाल तिखट मी इथे घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या। चिमूटभर हळद टाकायची आहे। त्यानंतर थोडीशी मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, ज्यामुळे रंग येतो। त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि आता हे सगळे पदार्थ आपल्याला या कांद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे। तुम्हाला जर ओवा आवडत असेल तर तोही टाकलात तरीही चालेल। तर हे सगळे पदार्थ व्यवस्थित कांद्याला चोळून घ्यायचे आहे आणि कांदा आपल्याला इथे झाकून ठेवायचा आहे। एक 10 मिनिटं आपल्याला कांदा झाकायचा आहे। 10 मिनिटांनी आता आपण इथे कांदा उघडून बघतोय तर छानपैकी आता कोथिंबीर याच्यामध्ये बारीक चिरून आपल्याला टाकायची आहे। मिठामुळे कांद्याला छान पाणी सुटलेलं आहे, तर यामध्ये जेवढं मावेल तेवढंच बेसन पीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे। तर तुम्ही तुमच्या अंदाजाने याच्यामध्ये बेसन पीठ घ्या। आता हे बेसन पीठ आहे ते पूर्ण कांद्याला आपल्याला चोळून घ्यायचं आहे। अगदीच पीठ आपल्याला कोरडं वाटत असेल तर त्याच्यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं आहे, जास्त पाण्याचा वापर इथे आपल्याला करायचा नाही आहे। आता पुन्हा थोडंसं बेसन पीठ घालून मी हे सगळं पीठ एकजीव करून घेणार आहे। आणखी थोडंसं बेसन पीठ इथे मी घेत आहे। पीठ आता इथे बनवून तयार झालेलं आहे। आता याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर सोडा टाकायचा आहे, ज्यामुळे याला छान असा कुरकुरीतपणा येतो। सोडा घालून पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याची आपण भजी तयार करूयात। तर इथे मी मध्यम गॅसवर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता चमच्याने आपण भजी सोडूयात। चमच्याने भजी सोडल्यामुळे त्याला छान असा लच्छेदारपणा येतो आणि त्याचा लुक जो आहे तो खेकडा भजीसारखा परफेक्ट येतो, त्यामुळे मी इथे चमच्याचा वापर करते। छोट्या आकाराचे भजी आपल्याला इथे टाकायचे आहेत। भजी आपल्याला आता दोन्ही साईडने लालसर रंगावर तळून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता भजी आता इथे तळून आपले तयार झालेले आहेत। छान असा लालसर रंगही आलेला आहे त्यांना। तर परफेक्ट अशी खेकडा भजी इथे तयार झालेली आहे। त्यानंतर दुसरी बॅचही आपण याच पद्धतीने इथे तळून घेणार आहोत। आता दुसरी बॅचही आपली इथे तळून झालेली आहे। तर आता आपण भजी सर्व करूयात। तयार झालेले सगळे भजी मी इथे आता ताटामध्ये काढून घेतलेले आहेत। तर तयार झालेली आहे इथे आपली परफेक्ट अशी खेकडा भजी। तर तुम्हीही ही भजी बनवून बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा। व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद।